असे, कारण हल्ली बरेच मंडळी असतात की ज्यांनी साखर खाणं सोडलंय किंवा साखर नाही खात म्हणून ते शुगर फ्री पदार्थ खात असतात. मग अशा वेळी तुम्ही हा विचार करा की आपण ती साखर का सोडली आहे. जर मला वजन कमी करायला म्हणून जर मी साखर सोडली आहे किंवा मला ओव्हरऑल फिट जास्त व्हायचं आहे म्हणून मी साखर सोडली आहे, तर मग त्याच हिशोबाने त्याच पद्धतीनं तुमचं टोटल फॅट इंटेक पण तुम्ही बघितलं पाहिजे. मग अशा वेळी तुम्ही शुगर फ्री हलवे खाऊन काही फायदा नसतो, शुगर फ्री मिठाई खाऊन काहीच बेनिफिट नसतं. तर ते तुम्ही शुगर फ्री असेल तरीसुद्धा एकच मिठाई, म्हणजे बॉटम लाईन हेच आहे की शुगर फ्री असो किंवा रेग्युलर साखरेवाली किंवा गुळावाली जो पदार्थ आहे, मिठाई एस्पेशली जर आहे, तर ती तुम्ही शुगर फ्री असो किंवा हे असो, तुम्ही ती एक एवढं छोटं जे प्रमाण आहे तितकीच खाल्ली पाहिजे. शुगर फ्री पेढा आहे म्हणून तुम्ही अर्धा किलो खाल्ला आठवडाभरात असं करू नका. एसेन्शियली जागा बनवा तुमच्या डाएटमध्ये जो काही तुम्हाला गोडाचा पदार्थ खायचा आहे त्यासाठी. आणि सडासुदीचे पदार्थ मेजरली कार्ब्स आणि फॅट रिच असतात हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ते आज मोदक केलेत किंवा आज काही मिठाई केली आहे, राखीला नारळाच्या वड्या केल्या तर ते मी महिनाभर खाणार आहे असं करू नका. सण हा सणासारखा त्याच दिवशी फक्त साजरा करा, तर त्याची मजा आहे. शुगर फ्री मिठाया ज्या आहेत त्याच्यात एक खूप मोठा फ्लॉ आहे. फ्लॉ म्हणजे त्याच्यात एक धोका असा आहे की आपण त्या साखरेच्या ऐवजी शुगर फ्री किंवा जे काही ॲस्पार्टेम, सुक्रोलोज, जे कुठलं ऑल्टरनेटिव्ह स्वीटनर त्याच्यात घालतायत ते साखरेच्या ऐवजी घातलं जात आहे. पण जसं मी म्हटलं की शिरा जो आहे हा फक्त मूग आणि साखरेचा, मुगाचा शिरा किंवा कणकेचा शिरा हा फक्त कणिक आणि साखर याचा बनत नसतो की म्हणजे तुम्ही साखरेच्या ऐवजी शुगर फ्री घातलं, पण त्याच्यात तूप पण असतं. मग आता ते तूपही तितकंच नुकसानकारक आहे ज्यांना डायबिटीज आहे त्यांना. त्यामुळे जरी तुम्ही शुगर फ्री चॉकलेट, शुगर फ्री मिठाई असं काही जरी आणलं तरीसुद्धा ते तुम्ही थोडंच खाणं इष्ट आहे. पाडवा आला की आंबा खा असं मी नेहमी सांगते. का बरं? तो सीझनल आहे, तो तेव्हाच मिळतोय. तसंच आता नारळी पौर्णिमा आली तर तुम्ही नारळाची वडी खा, तुमच्या पुढे गणपती आला तर मोदक खा. वर्षातनं एकदा ती मजा येते ना, तेव्हाच. आता ही वेगळी गोष्ट आहे की आपल्याकडे पुण्या मुंबईला किंवा इव्हन बाहेर पण हल्ली आपल्याला मोदक सारखे मोदकासारखे पदार्थ किंवा सगळी पक्वान्न जी आहेत हल्ली ती वर्षभर मिळत असतात. पण मग तसं वर्षभर आपण नाही खायचं. मग तेवढ्या सणालाच म्हणजे गणपतीलाच मी मोदक खाणार आहे हा जर नियम आपण स्वतःला घालून घेतला तर मग ते दोन गोष्टी होतात की ते अतिरेक, त्याचं अति खाणं होत नाही. आणि दुसरं म्हणजे तेवढ्या त्याची मजा जी आहे ती राहते की नाही, आपल्याला हे वर्षातनं एकदा गणपतीलाच मिळणार आहे असं आपण स्वतःला अट घातली की त्याची मजा अजून वाढते. आणि वरचेवर आपलं एवढं हाय कॅलरी किंवा हाय फॅट असे जे पदार्थ असतात ते खाल्ले नाही जात. तेव्हा कसं मॅनेज करायचं दुसऱ्यांकडे जेव्हा आपण जातो तर तेव्हा सणाच्या वेळेस तेव्हा कसं मॅनेज करायचं? तर मग अशा वेळी आपण काय करू शकतो की सगळ्यात आधी जर तुम्हाला कोणाकडे जेवायला बोलवले तर तिथे जायच्या आधी तुम्ही घरी काहीतरी एक प्रोटीन रिच आणि त्याच्याबरोबर एखादं सॅलड किंवा एखादं फळ असं खाऊन मग जा. म्हणजे मग तुम्ही आता, कारण होतं कसं की आता संध्याकाळी तिच्याकडे जेवायला जायचं आहे, नाहीतरी जाऊ दे मग मी सकाळी माझ्याकडे फक्त फळच खा किंवा जेवतच नाही असं करायला जातात. आणि ते त्याच्या मागचं इंटेन्शन चांगलं असतं की म्हणजे मग अति माझं खाणं होऊ नये म्हणून. पण त्याच्यात प्रॉब्लेम हा होतो की जर मी सकाळी काही नीट खाल्लं नाही आहे आणि मग मी मैत्रिणीकडे किंवा माझ्या मावशीकडे जेवायला गेले संध्याकाळी आणि सणाचं जेवायला गेले की जे ऑलरेडी सगळं सुपर रिच आहे, तर अशा वेळी मग अति भूक लागल्यामुळे जेव्हा समोर जे अन्न वाढलं जातं मग तर त्याच्यावर ते अनावर खाल्लं जातं. मला विचारशील ना तर आता भजी काही आपण रोज रोज करत नाही, कुरडे काही रोज रोज तळत नाही. आज अशी अपेक्षा तरी आहे की तुम्ही रोज पापड कुरडे तळून खात नसाल किंवा रोजच तुमच्याकडे काहीतरी भजी किंवा फरसाण आयटम नसेल अशी अपेक्षा आहे. जर तसं रोज असेल तर एनिवे तुम्हाला ते बदलायला हवं आहे. पण जर मला 3 महिन्यातनं एकदा मी असं पूर्ण नैवेद्याचं ताट खातीये तर तेव्हा असं ते एखादा भजी आणि कुरडईनं पापड खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. पण जर मला खाऊन अति जडपणा येतोय हे कळतंय तर मग त्याच्यातलं काहीतरी कमी करा. मग तुम्ही काय कमी करणार आधी? तर आता भातही आहे, पोळी आहे म्हटल्यावर ते 2-2 कापची गरज नाहीच आहे. मग तुम्ही त्याच्यापैकी त्या दोनापैकी काहीतरी एक सिलेक्ट करा. तसंच जर भजी 5 वाढलेली असतील पानात तर ती 1 किंवा 2च घ्या, म्हणजे मग अति ओव्हर इटिंग होणार नाही. नमस्कार, मी अमिता. मी ऐश्वर्या. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट.
आजच्या दिवसात आपण सणांमध्ये हेल्दी कसं खायचं किंवा निरोगी कसं राहायचं याच्याबद्दल बोलणार आहोत. आलंच आहे आता गणपती, चला. हो. तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे सणांचे पदार्थ असतात वेगवेगळे, तर हे चांगले असतात का? म्हणजे का असं वेगवेगळे बनवतो आणि खरंच खाऊ शकतो का सगळे असं? बरं, सणासुदीचे पदार्थ म्हणजे आता मोदक, लाडू, प्रसाद सगळंच येतं की नाही. खाऊ शकतो का? खाऊ शकतो, काही हरकत नाही खायला, पण किती खाऊ शकतो ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आता जसं मी मागे पण एका व्हिडिओत सांगितलं होतं की आपल्याला जर मोदक खायची ही प्रायोरिटी आहे ना, तर मग बाकीचा आपला जो आहार आहे त्या दिवशीचा, जे काही आपण दुसरं खाणार आहोत पानात, तर त्याच्यात त्या मोदकासाठी जागा बनवा. आणि एक तर सण हा सण असू द्या, तो पूर्ण महिनाभर चालतच नाही असं पण, ठीक आहे. आता गणपती 10 दिवस चालतो, पण त्याचा मोठी पूजा पहिल्या दिवशी आणि 10व्या दिवशीच असते ना. बाकीच्या दिवशी छोटा प्रसाद असतो. म्हणजे जरी आपण घरी मोठा साजरा करत असलो तरी सुद्धा मग तो रोज प्रसाद नैवेद्य जो आहे तो आपण खायला हवा, अशातला भाग नाही आहे. आणि जर आपण म्हणजे मोदक खायचा आहे मला, चतुर्थीच्या दिवशी जर मोदक खायचा आहे किंवा मला पुढे दुसरा काही सण आला तर त्या दिवशी पुरणपोळी खायची किंवा जे काही पदार्थ खायचे, तर त्यासाठी जागा बनवा. आता ती जागा कशी बनवायची, तर जर आता आपण मोदक बघितला, मेजॉरिटी आपण गोडधोड जे पदार्थ असतात ते जास्त कार्बरिचच असतात, त्याच्यात कर्बोदकच असतात जास्त. कुठलाही पदार्थ म्हणजे आता मुगाच्या डाळीचा शिरा सोडता, म्हणजे तो एक त्यातल्या त्यात थोडंसं प्रोटीन मिळेल असा असतो, पण तो शिरा पण जो आहे त्याच्यात शिऱ्याला शिरेपण यायला म्हणून की त्याच्यात तुम्हाला तूप तेवढं घालायला लागणार, त्याच्यात तेवढं साखर त्याला घालायला लागणार, आणि मग कुठे ती मुगाची डाळ असते. हे लक्षात घ्या कायम तुम्ही निवड करताना कुठला गोडाचा पदार्थ आहे तो. तर त्यामुळे जर आता मला मोदक खायचा आहे किंवा शिरा खायचा आहे, तर मग बाकी पोळी किंवा भात जो आहे तो कमी करा किंवा अगदी थोडा करा, 1 चमचा बरंच घ्या गरज असली तरच, नाही तर नाही खाल्लं तरी चालेल. म्हणजे माझं तर गणपतीच्या वेळेस जेवण हेच असतं की उकडीचा मोदक आणि मग बाकी त्याच्याबरोबर जे काही म्हणजे आपल्या नैवेद्याच्या ताटात वरण असतं किंवा भाजी आहे, असं कोशिंबीर असते, मग ते खायचं. मग त्या दिवशी मी पोळी किंवा भात मी नाही खात, पण तसंच सगळ्यांनी करायला हवं आहे असं नाही आहे, कारण मला 2 मोदक खायचे असतात म्हणून मी नाही खात काही असं. मग तुम्हाला जर 1 मोदक खाऊन पुरतं आहे म्हणजे, तर मग तुम्ही थोडासा पोळी किंवा भात पण थोडं पण त्याचं प्रमाण खाऊ शकता. पण एसेन्शियली जागा बनवा तुमच्या डाएटमध्ये जो काही तुम्हाला गोडाचा पदार्थ खायचा आहे त्यासाठी. आणि सणासुदीचे पदार्थ मेजरली कार्ब्स आणि फॅट रिच असतात हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ते आज मोदक केलेत किंवा आज काही मिठाई केली आहे, राखीला नारळाच्या वड्या केल्या तर ते मी महिनाभर खाणार आहे असं करू नका. सण हा सणासारखा त्याच दिवशी फक्त साजरा करा, तर त्याची मजा आहे. अच्छा, हे खूप चांगलं सांगितलं तुम्ही की सणासारखं फक्त त्याला त्या दिवशीच खायला पाहिजे, हे बरोबर आहे. पण आता असंही दिसतं भरपूर मार्केटमध्ये की बाबा शुगर फ्री बर्फी आली, शुगर फ्री लाडू आलाय, तर मग हे पण म्हणजे मग हा ठीक आहे, आता सण आला की आणून ठेवतात अर्धा किलो 1 किलो की कोणी घरी आलं तर त्यांना द्यायलाही, तर मग हे काय असतं, हे खाऊ शकतो का? आणि खास करून जर घरात कोणी डायबिटीजवाले असतील तर मग ही बाबांसाठी डायबिटीज फ्रेंडली अशी म्हणून बर्फी आणली जाते की म्हणजे हे ते खाऊ शकतात असं. पण ह्या शुगर फ्री मिठाया ज्या आहेत त्याच्यात एक खूप मोठा फ्लॉ आहे. फ्लॉ म्हणजे त्याच्यात एक धोका असा आहे की आपण त्या साखरेच्या ऐवजी शुगर फ्री किंवा जे काही आस्पार्टेम, सुक्रोलोज, जे कुठलं ऑल्टरनेटिव्ह स्वीटनर त्याच्यात घालतायत ते साखरेच्या ऐवजी घातलं जात आहे. पण जसं मी म्हटलं की शिरा जो आहे हा फक्त मूग आणि साखरेचा, मुगाचा शिरा किंवा कणकेचा शिरा हा फक्त कणिक आणि साखर याचा बनत नसतो की म्हणजे तुम्ही साखरेच्या ऐवजी शुगर फ्री घातलं, पण त्याच्यात तूप पण असतं. मग आता ते तूपही तितकंच नुकसानकारक आहे ज्यांना डायबिटीज आहे त्यांना. त्यामुळे जरी तुम्ही शुगर फ्री चॉकलेट, शुगर फ्री मिठाई असं काही जरी आणलं तरीसुद्धा ते तुम्ही थोडंच खाणं इष्ट आहे, कारण नाही तर तुम्ही जास्त फॅट पण तुमचं खाऊन पण तुम्हाला शुगर्स जे आहेत त्याला म्हणजे ओव्हरऑल डायबिटीजला खास करून, कारण त्याच बाबतीत त्या पेशंटसाठी जास्त हे आणलं जातं, तर त्याचं तुम्हाला लाईक नुकसानच होणार आहे. कारण डायबिटीज असेल तर तुम्हाला फक्त साखरच नाही पण तुम्हाला तुमचं टोटल फॅट इंटेक पण बघायला लागतं. आणि सिमिलरली की
असे कारण हल्ली बरेच मंडळी असतात की ज्यांनी साखर खाणं सोडलंय किंवा साखर नाही खात म्हणून ते शुगर फ्री पदार्थ खात असतात. मग अशा वेळी तुम्ही हा विचार करा की आपण ती साखर का सोडली आहे. जर मला वजन कमी करायला म्हणून जर मी साखर सोडली आहे किंवा मला ओव्हरऑल फिट जास्त व्हायचं आहे म्हणून मी साखर सोडली आहे, तर मग त्याच हिशोबाने त्याच पद्धतीनं तुमचं टोटल फॅट इंटेक पण तुम्ही बघितलं पाहिजे. मग अशा वेळी तुम्ही शुगर फ्री हलवे खाऊन काही फायदा नसतो, शुगर फ्री मिठाई खाऊन काहीच बेनिफिट नसतं. तर ते तुम्ही शुगर फ्री असेल तरीसुद्धा एकच मिठाई, म्हणजे बॉटम लाईन हेच आहे की शुगर फ्री असो किंवा रेग्युलर साखरेवाली किंवा गुळावाली जो पदार्थ आहे, मिठाई एस्पेशली जर आहे, तर ती तुम्ही शुगर फ्री असो किंवा हे असो, तुम्ही ती एक एवढं छोटं जे प्रमाण आहे तितकीच खाल्ली पाहिजे. शुगर फ्री पेढा आहे म्हणून तुम्ही अर्धा किलो खाल्ला आठवडाभरात असं करू नका. तुम्ही गणपतीचा म्हणाला, आता गणपती येतोय पण पुढच्या आठवड्यात, तर गणपतीत आपण लोकांच्या घरी जातो गणपतीचं दर्शन वगैरे घ्यायला, तर मग यावेळेस कधी कधी जेवलं जातं, तर मग बाबा अर्धी पोळी जास्त खा किंवा किंवा गोड थोडंसं जास्त दिलं जातं, तेव्हा कसं मॅनेज करायचं दुसऱ्यांकडे जेव्हा आपण जातो, तर तेव्हा सणाच्या वेळेस तेव्हा कसं मॅनेज करायचं? हा प्रॉब्लेम फक्त सणालाच नाही आहेत आणि कोणीही कधी आपल्याला जेवायला बोलवलं, आता जेवायला बोलवलं म्हटलं ते काही साधं भेंडीची भाजीनं साधं वरण भात तर काही देणार नाही आहेत, ऑल्दो आय वुड लव्ह इट बट स्टील. पण अशा वेळी काहीतरी जास्त रिच, म्हणजे जास्त तेल तुपवालं किंवा जास्त साखरेवालं गोडाधोडाचं असंच असतं. सणाच्या दिवशी जर बोलवलं तर खास तसं असतं. मग अशा वेळी आपण काय करू शकतो की सगळ्यात आधी जर तुम्हाला कोणाकडे जेवायला बोलवले तर तिथे जायच्या आधी तुम्ही घरी काहीतरी एक प्रोटीन रिच आणि त्याच्याबरोबर एखादं सॅलड किंवा एखादं फळ असं खाऊन मग जा. म्हणजे मग तुम्ही आता, कारण होतं कसं की आता संध्याकाळी तिच्याकडे जेवायला जायचं आहे, नाहीतरी जाऊ दे मग मी सकाळी माझ्याकडे फक्त फळच खा किंवा जेवतच नाही असं करायला जातात. आणि ते त्याच्या मागचं इंटेन्शन चांगलं असतं की म्हणजे मग अति माझं खाणं होऊ नये म्हणून. पण त्याच्यात प्रॉब्लेम हा होतो की जर मी सकाळी काही नीट खाल्लं नाही आहे आणि मग मी मैत्रिणीकडे किंवा माझ्या मावशीकडे जेवायला गेले संध्याकाळी आणि सणाचं जेवायला गेले की जे ऑलरेडी सगळं सुपर रिच आहे, तर अशा वेळी मग अति भूक लागल्यामुळे जेव्हा समोर जे अन्न वाढलं जातं मग तर त्याच्यावर ते अनावर खाल्लं जातं. कारण आपल्या मेंदूचा जो कंट्रोल आहे तो जातो, मग आपल्याला जे दिसतंय ते सगळं अन्य दो असं अति ओव्हर इटिंगचे चान्सेस जे असतात ते खूप वाढतात. म्हणून तुम्ही सकाळी वेळच्या वेळी जे खाता ते तर खाच, आणि त्या व्यतिरिक्त अजून घरून निघताना सुद्धा तुम्ही एक प्रोटीन रिच पदार्थ कुठला जो असेल तो, आणि त्याबरोबर अजून एखादं फळ किंवा थोडंसं सॅलड कोशिंबीर असं टाईपचं काहीतरी, अगदीच काही नसेल तर मी म्हणते की असा पनीरचा तुकडा, म्हणजे 50-60 ग्रॅम पनीरचा तुकडा आणि त्याच्यावर अगदी नुसती एक काकडी, एवढंच नुसतं खाऊन गेला तरी चालेल. पण त्याने सुद्धा काय होईल की एक तर ते वाढेस्तोवर तुम्हाला तग धरता येईल. कारण सणाच्या दिवशी कोणाकडे गेल्यावर मग आपण हे नाही म्हणू शकत ना की आता तेव्हा तुमची पूजा बाजूला मला जेवायला द्या असं म्हणता नाही. मग अशा वेळी तुम्हाला जेव्हा थांबायचं आहे जास्त वेळ, मग असंही होऊ शकतं की माझी रोजची जेवणाची वेळ 7 वाजताची आहे, पण मी कोणाकडे गेली आणि मग ते 9:30 पर्यंत त्यांनी जेवण दिलेलं नाही, मग परत मला तेवढी जास्त भूक लागल्यासारखं होतं. हेच जर मी घरून खाऊन गेलेले असेल तर मला तोही एक प्रॉब्लेम येत नाही की ते अरे किती वेळ लावतात आता जेवायला वाढत नाही आहेत असं, आणि त्यामुळे माझं ओव्हर इटिंगचं चान्सेस जे असतात तर ते होत नाहीत. हॅव्हिंग सेड दॅट, आता आपण ना ठरवू शकतो की किती मी खाणार आहे कोणाकडे हे तर ठरवू शकतो, पण मी असे किती इन्व्हिटेशन्स एका महिन्यातनं ॲक्सेप्ट करणार आहे हेही माझ्यावर असतं ना. की म्हणजे आता मला सगळेच जर बोलवत आहेत तर पण मग मी सगळ्यांकडे जेवायला जायची गरज आहे का? मग त्यातल्या त्यात निवडा, यावर्षी तुझ्याकडे पुढच्या वर्षी दुसऱ्या कोणाकडे असं करा. आणि ऑफकोर्स थोडं मन मारायला लागतं त्याच्यात, पण आपणही ठरवलं पाहिजे आपण किती वेळा असं वेगळं रिच जे आहे ते खाणार आहे, कारण शेवटी ते आपल्या तब्येतीवर उलटतं. आणि एवढं सगळं म्हणून पण जर आता सणाचाच दिवस आहे तर एक दिवस तुम्ही जरी खाल्लं गेलं, म्हणजे जसं मी म्हणते तसं आता ऑफकोर्स की माझ्या आवडीचं त्यांनी गेलेलं होतं मग मी नाही कशी म्हणू, हा प्रश्न येतो की नाही. मग जर तसं असेल आणि एक दिवस तुम्ही ते आवडीचा पदार्थ होता म्हणून तो खाल्लाच, तर त्याचं एवढं जास्त टेन्शन आणि स्ट्रेस घ्यायची काही गरज नाही आहे. ते एन्जॉय करा शांतपणे बसून, आणि मग लक्षात ठेवा की आता मी परवाच खाल्लं होतं छान जे होतं ते, तर मग पुन्हा जेव्हा तुम्हाला जर असं काही चमचमीत किंवा काही गोडधोड असं काही खायवं असं वाटेल तर तेव्हा लक्षात ठेवा आपण 3 दिवस आधीच खाल्लं होतं बाबा पुरणपोळी, तर मग परत नको खाऊया असं. सो दॅट इट गेट्स बॅक. त्या
गोड खाल्लं म्हणून मग आता दुसऱ्या दिवशी उपास करायचा आहे किंवा जिममध्ये 2 वेळा जायचं आहे वगैरे असलं काही प्रकार करायची गरज नसते. अच्छा. मी खूप वेळा ऐकलंय की एस्पेशली डायबिटीज असतात ते लोक म्हणतात की हा मोदकावर तूप घातलं की मग माझी शुगर नाही वाढणार, पुरणपोळीवर तूप घेतलं की मग माझी शुगर नाही वाढणार, मी खाऊ शकतो. तर हे खरं आहे का, काय आहे याच्या मागे? रील्स चालू आहेत ना सध्या, आली फेसबुक वगैरेवर पण असे खूप व्हिडिओ येतात. तर तुपाने कसं होतं की तुम्ही जर तूप किंवा कुठल्याही फॅटचा पदार्थ, म्हणजे आता मी तूप घालायच्या ऐवजी जर मी त्यावर म्हणजे तेल जरी ओतलं तरी पण जो माझा ग्लुकोज स्पाइक्स आणि त्यामुळे होणारे जे इन्सुलिन स्पाइक्स आहेत ते कमी होतात. कारण फॅट जे आहे तुम्ही जेव्हा ॲड करता ते तुमचं जे साखर आहे त्याला असं धरून ठेवतं. त्याला म्हणतं तू आता एवढ्या घाईने कुठे चालली आहात, असं साखरेला फॅट म्हणतात. म्हणतात हळूहळू दमानं जा. पण हेच काम प्रोटीन सुद्धा करतं. तर तुम्ही जर त्या पुरणपोळीवर तूप घालून खाताय तर येस, त्याने पुरणपोळीवर तूप वाचलंच पाहिजे एकदम पहिली गोष्ट. साजूक तूप नसेल तर काय मजा आहे त्याच्यात. पण जर तुम्ही त्या पुरणपोळीत तूप घालून जर खाताय तसा तुम्हाला शुगर स्पाइक जर कमी होते तर त्याच पद्धतीनं त्याच्याबरोबर जर मटकीची उसळ असेल आणि ती तुम्ही खाल्लीत पुरणपोळी खाता खाता तर म्हणजे त्याच्यातून तुम्हाला प्रोटीन मिळतंय आणि तरीसुद्धा तुमचे ग्लुकोज स्पाइक्स जे आहेत ते कमी होतील. तर मग तुम्हाला इन्सुलिन स्पाइक्स, ग्लुकोज स्पाइक्स कमी करायला म्हणून तूप ओतायची गरज नाहीये. तूप 1 चमचाच घालूनही ते पुरतंय असं. सणासुदीला असं काही आहे का मग की जे तुम्ही आवर्जून नक्कीच खायला पाहिजे, आणि असं काय आहे का की जे अजिबात नाहीच खायला पाहिजे? बघ, पाडवा आला की आंबा खा असं मी नेहमी सांगते. का बरं? तो सीझनल आहे, तो तेव्हाच मिळतोय. तसंच आता नारळी पौर्णिमा आली तर तुम्ही नारळाची वडी खा, तुमच्या पुढे गणपती आला तर मोदक खा. वर्षातनं एकदा ती मजा येते ना, तेव्हाच. आता ही वेगळी गोष्ट आहे की आपल्याकडे पुण्या मुंबईला किंवा इव्हन बाहेर पण हल्ली आपल्याला मोदक सारखे मोदकासारखे पदार्थ किंवा सगळी पक्वान्न जी आहेत हल्ली ती वर्षभर मिळत असतात. पण मग तसं वर्षभर आपण नाही खायचं. मग तेवढ्या सणालाच म्हणजे गणपतीलाच मी मोदक खाणार आहे हा जर नियम आपण स्वतःला घालून घेतला तर मग ते 2 गोष्टी होतात की ते अतिरेक, त्याचं अति खाणं होत नाही. आणि दुसरं म्हणजे तेवढ्या त्याची मजा जी आहे ती राहते की नाही, आपल्याला हे वर्षातनं एकदा गणपतीलाच मिळणार आहे असं आपण स्वतःला अट घातली की त्याची मजा अजून वाढते. आणि वरचेवर आपलं एवढं हाय कॅलरी किंवा हाय फॅट असे जे पदार्थ असतात ते खाल्ले नाही जात. पण म्हणून ते जे सीझनल जे असतात तेव्हा तेव्हा त्या सणाचे स्पेसिफिक, तर ते जरूर खा तुम्ही पदार्थ, थोडेसे खा पण खा. काय नाही खाल्लं पाहिजे ह्याचं म्हणजे सणातनं कसं होतं एकदा खूप वेळा, आता जसं दिवाळी वगैरे पण येईल आता तर किंवा पार्टी सीझन आला, लग्न सराईचा आला, म्हणजे ते पण सणासारखेच झालेत ना हल्ली. तेवढ्याच मोठ्याने वगैरे किंवा त्याहून जास्त असे सेलिब्रेट होतात आणि वरचे लग्न असतात. आणि लग्नात सुद्धा असं फुल आपल्याला 5-6 मिठायांना डेझर्ट्स वगैरे असंही असतं. मग तुम्ही जर आधी अमुक एक इव्हेंटसाठी म्हणून जर वेट लॉस किंवा अति काही न खाण्याचे असे प्रकार केलेले असतील आणि मग तुम्ही अशा ठिकाणी जाणार आहात की जिथे खूप जास्त छान छान जेवण आहे, तर तेव्हा मग तुम्ही जे काही खाल त्याच्यावरचा तुमचं नियंत्रण जे आहे, मनाचं नियंत्रण, ते अगदी ताबा सुटतो तुमचा आणि मग तुम्ही अति ते खाणं होतं. मग अशा वेळी तुम्हाला म्हणजे वजन एकदम कमी करून आणि मग नंतर खूप वाढण्याची अशी शक्यता असते. तर म्हणून मुळातच वजन कमी करायला जरी जात असाल तरी ते तुम्ही ग्रॅज्युअलीच केलं पाहिजे, हे कायमचंच आहे. म्हणजे लाईक ॲज अन ॲडवाईस. आणि तुम्ही तिथे जर म्हणजे असं कुठे बाहेर करायला तर खाऊन जा नेहमी. मेक शुअर दॅट युअर न्यूट्रिशन इज ओके असं. गौरी गणपतीत नैवेद्याच्या ताटात ना सगळं असतं, म्हणजे पोळी, भात, भाजी, कढी असते आणि गोड भजी, असं सगळ्याच गोष्टी असतात. मला खूप आवडतात. पण काय होतं ना, म्हणजे आता माझे आजोबा वगैरे म्हणतात की हे अख्खं ताट संपवणं चांगलं असतं. म्हणजे एवढं मला तरी वाटतं की ते खूप जास्त आहे क्वांटिटी, माझ्यासाठी खूप जास्त आहे. पण घरातले सगळे संपवतात आणि मग, पण मला असं वाटतं नाही, ते जास्त आहे आणि त्याच्याने वजनही वाढू शकतं. तर म्हणजे कसं काय ॲडजस्ट करावं ताटात मग? बघ, तुला ऑलरेडी जर माहिती आहे किंवा वाटतंय, तुला जाणवतंय की हे माझं खाऊन अति पोट भरतंय, तर मग ते जास्तच आहे 100%. ओके, सो गो बाय हाऊ यू आर फिलिंग. ओके. आता काहींकडे कसं असतं की पोळी अगदी मोठी नसते, छोटा फुलका असतो. कधी कधी भात जो जी वाढलेली असते नैवेद्याच्या पानात ती छोटी असते. मग त्यावर तुम्ही ठरवा की तुम्हाला ते पूर्ण सगळं खायचंय की नाही. ओके.
आणि मला विचारशील ना तर आता भजी काही आपण रोज रोज करत नाही, कुरडई काही रोज रोज तळत नाही. आज अशी अपेक्षा तरी आहे की तुम्ही रोज पापड कुरडई तळून खात नसाल किंवा रोजच तुमच्याकडे काहीतरी भजी किंवा फरसाण आयटम नसेल अशी अपेक्षा आहे. जर तसं रोज असेल तर एनिवे तुम्हाला ते बदलायला हवं आहे. पण जर मला 3 महिन्यातनं एकदा मी असं पूर्ण नैवेद्याचं ताट खातीये तर तेव्हा असं ते एखादा भजी आणि कुरडईनं पापड खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. पण जर मला खाऊन अति जडपणा येतोय हे कळतंय तर मग त्याच्यातलं काहीतरी कमी करा. मग तुम्ही काय कमी करणार आधी? तर आता भातही आहे, पोळी आहे म्हटल्यावर ते 2-2 कापची गरज नाहीच आहे. मग तुम्ही त्या दोनापैकी काहीतरी एक सिलेक्ट करा. तसंच जर भजी 5 वाढलेली असतील पाण्यात तर ती 1 किंवा 2च घ्या, म्हणजे मग अति ओव्हर इटिंग होणार नाही. असं बॅलन्स करू शकता. पण अगदीच मग ते वाईटच आहे किंवा ते खाल्लंच नाही पाहिजे असाही भाग नाही आहे आणि ते भयंकर बॅलन्स्ड आहे म्हणून ते पूर्ण अगदी खाल्लंच पाहिजे, संपवलं पाहिजे, कितीही अगदी नाकापर्यंत तोंड म्हणजे पोट भरलेलं असलं तरी सुद्धा अशातला भाग नाही आहे. सो यू चूज अँड यू गो बाय हाऊ यू आर फिलिंग. की म्हणजे मला जेवणाच्या ताटावरून जेवता जेवताच जर मला झोप यायला लागले, माझं डोकं खाली टेकायला लागलं किंवा आता श्वास नाही घेता येते असं होतंय तरी मी आपली खाण्याचा प्रयत्न करते. हे ऑब्व्हियसली सगळं हे दिस इज नॉट रेकमेंडेड ॲट ऑल. म्हणजे ते तुम्ही केलंच नाही पाहिजे असं. पण आधीच काढून ठेवा म्हणजे ते उष्ट होत नाही आणि मग सुरुवात करा खायला. सणासुदीच्या वेळेला जेवण कसं मॅनेज करायचं, हेल्दी कसं खायचं हे मला खूप व्यवस्थित कळलेलं आहे आणि अशी अपेक्षा आहे की तुम्हालाही कळलेलं असेल. तुमचे अजून यावर काही प्रश्न असतील तर आम्हाला tassamarathi@gmail.com यावर नक्की कळवा. आणि तुमचा सगळा फीडबॅक, तुम्हाला सगळे व्हिडिओज, हाच फक्त एपिसोड नाही, सगळे व्हिडिओ कसे आवडत आहेत किंवा काही अजूनही प्रश्न असतील, काही तुम्हाला तुमचे एक्सपिरियन्सेस आमच्याबरोबर शेअर करायचे असतील तरीसुद्धा जरूर आम्हाला लिहा. आम्ही सगळे ईमेल्स वाचतो आणि कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता की अजून याच्यावरचे प्रश्न असले तरी किंवा काय आवडलं काय नाही आवडलं ते सुद्धा सांगा. म्हणजे आम्हाला हे व्हिडिओज जे आहेत, हा पॉडकास्ट जो आहे हा अजून चांगला करता येईल. आणि ह्याच पद्धतीनं नेहमी हे सबस्क्राईब करा बरं का, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. सगळे व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला कळेल. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.